तुम्हाला जर कोणी असं सांगितलं की एक असा पक्षी जो खजिना शोधण्यात तुमची मदत करू शकतो, तर तुम्हाला नक्कीच याचं आश्चर्य वाटेल. पण आसाममध्ये फार पूर्वीपासूनच अशाच एका गूढ पक्षाची चर्चा आहे. अनेक लोक या पक्षाच्या शोधात जंगलात फिरतात. इतकंच काय, तर अनेकांना तो पक्षी दिसल्याचंही बोललं जातं. पण तो पक्षी माणसाच्या नजरेस पडताच क्षणात उडून कुठे गायब होतो. लोक या पक्षाचा शोध घेण्यामागे एकच कारण आहे, कारण हा पक्षी प्रामुख्याने 3 जागांवर राहणं पसंत करतो: माळरान, स्मशान आणि अशी जागा जिथे खजिना पुरलेला असेल. काही लोकांचं असं म्हणणं आहे की हा पक्षी मुळात एक सैतान आहे, जो रात्र होताच पक्षाचं रूप घेतो आणि शिकारीला जातो. याशिवाय या पक्षाचे श्वास आगीसारखे गरम असून हा पक्षी त्याच्या तोंडाने आग ओकून क्षणात सगळीकडे विध्वंस माजवू शकतो. बागुल बुवा.